नमस्कार. स्वतंत्र भारताची दैदिप्यमान 75 वर्ष या आमच्या विशेष मालिकेच्या 14व्या भागात आपलं स्वागत. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA 2 हे सरकार भ्रष्टाचार आणि घोटाळ्याच्या आरोपांनी ग्रासलेलं असताना भाजपने नरेंद्र मोदींचा चेहरा भावी पंतप्रधान म्हणून समोर आणला. अब की बार मोदी सरकार असं शीर्षक असलेल्या भाजपच्या निवडणूक प्रचारात नरेंद्र मोदी हे कसे धाडसी आणि प्रभावी प्रशासक आहेत आणि त्यांनी गुजरातमध्ये कसं सातत्यानं काम केलं आहे हे अधोरेखित केलं गेलं. नरेंद्र मोदींनी भारतातील लोकांना अच्छे दिन देण्याचं वचन दिलं. सबका साथ सबका विकास या घोषणेवरही त्यांनी भर दिला. सोशल मीडियाचा अत्यंत कुशलतेने वापर करीत भाजपची ही मोहीम प्रचंड यशस्वी झाली. नरेंद्र मोदी हे संपूर्ण भारतातल्या घराघरातलं नाव झालं. अनेकांनी त्याला देशभरात मोदी लाट म्हणून संबोधलं. जनादेश मोदींच्या बाजूने इतका जबरदस्त होता की मोदींनी भाजपला पूर्ण बहुमत मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या 272 जागांपेक्षा जास्त जागा मिळवून देत आत्तापर्यंतचा सर्वोत्कृष्ट निकाल दिला. 1984 नंतर एकाच पक्षाचं हे पहिलंच संसदीय बहुमत ठरलं. मित्रपक्षांसह 2014मध्ये भाजपकडे 543 संसदीय जागांपैकी 300पेक्षा जास्त जागा होत्या. या संपूर्ण घटनाक्रमाला मोदी लाट असं म्हटलं गेलं. नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले. पुढे 2019मध्ये तर ही मोदी लाट मोदी सुनामी झाली. 543 पैकी 350चा टप्पा मोदींनी पार केला. पण मोदींच्या कारकिर्दीत बहुमताच्या जोरावर जसे काही चांगले निर्णय झाले तसे आक्षेपार्ह देखील निर्णय झाले. मोदी चर्चेत आले, चर्चेत राहिले आणि वादातही राहिले. आणखी काय काय घडलं 2012 ते 2017 या कालखंडात ते आता आपण पाहूया. 16 मार्च 2012ला सचिन तेंडुलकरने बांगलादेश विरोधात एकदिवसीय क्रिकेट सामन्यात 49वे शतक ठोकलं. या शतकामुळे कसोटी क्रिकेटमधली 51 शतकं आणि हे 49वे शतक मिळून त्याची 100 शतके पूर्ण झाली. शतकांचं शतक हा तेंडुलकरचा जागतिक विक्रम ठरला. 13 मे 2012ला भारताच्या संसदेला 60 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने संसदेने पहिल्या लोकसभेचे सदस्य असलेल्या 91 वर्षाच्या रेशांग केसिंग आणि रेशमलाल जांगडे यांचा सत्कार केला. तसंच शास्त्रीय संगीतातल्या दिग्गज कलाकारांचा कार्यक्रमही या निमित्ताने संसदेने केला. 25 जुलै 2012ला प्रणव मुखर्जी यांनी भारताचे 13वे राष्ट्रपती म्हणून पदभार स्वीकारला. काँग्रेसचे आक्रमक संघटक आणि अर्थमंत्री म्हणून कारभार पाहिलेल्या पश्चिम बंगालच्या व्यक्तीला राष्ट्रपती पदाचा मान मिळण्याची ही पहिलीच घटना ठरली. ऑगस्ट 2012मध्ये कॅगच्या अहवालानंतर कोळसा भूखंड वाटपात घोटाळा असल्याचं उघड झालं. मनमोहन सिंग सरकारच्या सदोष धोरणांमुळे कोळसा खाण मालकांना 1,85,000 कोटी रुपयांचा अवाढव्य लाभ झाल्याचं कॅगच्या अहवालातून पुढे आलं. त्यामुळे विरोधी पक्षांकडून मनमोहन सिंग यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागली. जुलै ते ऑगस्ट 2012 दरम्यान लंडनमध्ये भरलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने 6 पदकं पटकावली. ऑलिम्पिकमधल्या भारताच्या तोपर्यंतच्या इतिहासातली ही सर्वोत्तम कामगिरी ठरली. 2 फेब्रुवारी 2012ला सर्वोच्च न्यायालयाने 2G स्पेक्ट्रम घोटाळ्यातल्या 122 परवाने रद्द करण्याचा निर्णय दिला. या प्रकरणामुळे राजकारणी, कॉर्पोरेट लॉबी आणि पत्रकार यांच्यात असलेली भ्रष्ट युती उघड झाली. इस्रोने 2 जुलै 2013ला IRNSS-1A हा भारतीय प्रादेशिक नेव्हिगेशन सॅटेलाइट सिस्टममधील पहिला उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित केला. यामुळे भारतीय भूभागाभोवतीची 1500 किलोमीटर अंतरावरील स्थितीची माहिती मिळणं शक्य झालं. जून 2013मध्ये उत्तराखंडमध्ये ढगफुटीमुळे विनाशकारी पूर आणि भूस्खलन झालं. 2004च्या सुनामीनंतर ही देशातली सर्वात वाईट नैसर्गिक आपत्ती बनली. 16 जुलै 2013पर्यंत उत्तराखंड सरकारने दिलेल्या आकडेवारीनुसार 6,000पेक्षा जास्त लोकांचा पूर आणि भूस्खलनात मृत्यू झाला. भारताच्या पहिल्या आंतरग्रह मोहिमेअंतर्गत 5 नोव्हेंबर 2013ला इस्रोने मंगळाच्या दिशेने अंतराळ यान प्रक्षेपित केलं. त्यामुळे पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत स्पेस स्टेशन पाठवणारा भारत हा जगातील पहिला देश ठरला. डिसेंबर 2013मध्ये दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी 3 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या शीला दीक्षित यांचा 25,000हून अधिक मतांनी पराभव केला. पहिल्याच प्रयत्नात 28 जागा जिंकणारा आम आदमी पक्ष भाजपानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. 25 मे 2013 रोजी नक्षलवादी बंडखोरांनी काँग्रेस नेत्यांच्या ताफ्यावर सुकमा जिल्ह्यातील झिराम घाटी दरभा खोऱ्यात हल्ला केला. या हल्ल्यात माजी राज्यमंत्री महेंद्र कर्मा आणि छत्तीसगड काँग्रेसचे प्रमुख नंदकुमार पटेल यांच्यासह किमान 27 जणांचा मृत्यू झाला. 16 नोव्हेंबर 2013ला आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून सचिन तेंडुलकरने निवृत्ती घेतली.
भारत आणि वेस्ट इंडिजमध्ये झालेल्या 2 सामन्यांनंतर मास्टर ब्लास्टरने त्याच्या चमकदार कारकिर्दीला पूर्णविराम दिला. सचिनला अर्जुन पुरस्कार, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, पद्मश्री, पद्मविभूषण आणि भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. 1984 मध्ये केवळ 2 खासदार असणाऱ्या भारतीय जनता पक्षाने 2014च्या लोकसभा निवडणुकीत इतिहास रचला. निम्म्यापेक्षा जास्त जागा स्वबळावर जिंकून भारतीय जनता पक्ष 30 वर्षातील पहिला राजकीय पक्ष ठरला. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. 11 डिसेंबर 2013ला भारतीय दूतावासाच्या अधिकारी देवयानी खोब्रागडे यांना अमेरिकन फेडरल कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या अमेरिकन अधिकाऱ्यांनी अटक केली. अमेरिकेत प्रवेश मिळवण्यासाठी व्हिसा फसवणूक केल्याचा आणि खोटी विधाने केल्याचा आरोप खोब्रागडे यांच्यावर लावण्यात आला. त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्यात राजनैतिक वाद निर्माण झाला. 3 जून 2014ला भारताचे नवनियुक्त ग्रामीण विकास मंत्री आणि भाजपा नेते गोपीनाथ मुंडे यांचा दिल्लीत कार अपघातात मृत्यू झाला. 1995-1999 मध्ये गृहमंत्री म्हणून मुंबईतील अंडरवर्ल्ड मोडून काढण्यात मास्टरमाइंड असलेल्या मुंडे यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा विधानसभेत सादर केला, ज्याला भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेली जनधन योजना 28 ऑगस्ट 2014ला सुरू करण्यात आली. या योजनेत बचत खाती नसलेल्या भारतातल्या ग्रामीण भागातल्या 59% नागरिकांना मोफत बँक खाती काढून देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं, ज्यामध्ये 2 लाख रुपयांचं मोफत अपघात विमा संरक्षण देण्यात आलं. जागतिक आरोग्य संघटनेने मार्च 2014 मध्ये भारताला पोलिओमुक्त देश म्हणून जाहीर केलं. जगात सर्वाधिक पोलिओच्या रुग्णांची संख्या असलेल्या भारताने पोलिओवर मात केल्यामुळे भारताच्या आरोग्य व्यवस्थेला उभारी आली. दलित पॅन्थरचे संस्थापक, कवी, लेखक आणि विख्यात विचारवंत नामदेव ढसाळ यांचं 15 जानेवारी 2014ला निधन झालं. भारतीय समाजातील जातीय विषमता नष्ट करण्याच्या उद्देशाने सतत कार्यरत असलेल्या ढसाळ यांना 1999 मध्ये पद्मश्री आणि 2004 मध्ये साहित्य अकादमीकडून जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. 1 जानेवारी 2015 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नियोजन आयोग रद्द करून नीती आयोगाची स्थापना केली. भारताची विकास प्रक्रिया योग्य आणि गंभीर धोरणांसह नियोजित करण्यासाठी नीती आयोग सुरू करण्यात आला. कम्युनिस्ट पक्षाचे नेते आणि पुरोगामी विचारवंत गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नीवर 16 फेब्रुवारी 2015ला मोटरसायकलवरून आलेल्या दोघांनी 5 गोळ्या झाडल्या. 20 फेब्रुवारी 2015ला पानसरे यांचा ब्रीच कँडी रुग्णालयात मृत्यू झाला. शिवाजी कोण होता या गाजलेल्या पुस्तकांचे लेखक असणाऱ्या पानसरे यांनी अनेक सामाजिक चळवळीत भाग घेत वंचितांच्या शोषणाविरोधात लढे दिले. 3 ऑगस्ट 2015ला पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या LPG ग्राहकांनी गॅस सिलेंडरची सबसिडी स्वेच्छेने सोडण्याचं आवाहन केलं. सरकारला आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांपर्यंत गॅस सुविधा पोहोचवण्यासाठी मर्यादित सुविधांचा वापर करणं शक्य होईल या उद्देशाने हा उपक्रम सुरू करण्यात आला. याला उत्तम प्रतिसाद मिळाला. 11 डिसेंबर 2014ला संयुक्त राष्ट्रसंघाने 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित केला. योगाच्या सरावाच्या अनेक फायद्यांविषयी जगभरात जागरूकता निर्माण करणं हा यामागचा उद्देश आहे. लोकांचे राष्ट्रपती म्हणून ओळखले जाणारे भारताचे माजी राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन APJ अब्दुल कलाम यांचं 28 जुलै 2015ला शिलाँगमधील IIM मध्ये व्याख्यान देताना हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालं. कधीही न भरून येणारी ही भारताची हानी आहे अशा प्रतिक्रिया यावेळी भारताच्या सर्वच क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केल्या. राजामौली यांचा भारतीय महाकाव्य असा ॲक्शन चित्रपट बाहुबली 10 जुलै 2015ला प्रदर्शित झाला. 180 कोटीपेक्षा जास्त खर्च करून बनवलेला हा बिग बजेट चित्रपट अल्पावधीतच बॉक्स ऑफिसवर 650 कोटी कमवून भारतातील सर्वाधिक कमाई करणारा आणि जगभरात 3रा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. 8 नोव्हेंबर 2016 रोजी मोदी सरकारने महात्मा गांधी मालिकेतील सर्व 500 आणि 1000च्या नोटा चलनातून रद्द करण्याची घोषणा केली. यामुळे भारतात रोखीचा दीर्घकाळ तुटवडा निर्माण झाला. नोटा बदलून घेऊ इच्छिणाऱ्या लोकांना लांबच्या लांब रांगेत उभे राहावे लागल्यामुळे अनेकांचा मृत्यू झाला. जानेवारी 2016 मध्ये भारतात नेटफ्लिक्सच्या प्रसारणाला सुरुवात झाली. 6 वर्षांहून अधिक स्ट्रीमिंग नंतर नेटफ्लिक्स देशातील मनोरंजन क्षेत्रातली 3री महत्त्वाची साईट बनली. भारतात नेटफ्लिक्सचे सुमारे 5.5 दशलक्ष ग्राहक असल्याचं सांगितलं जातं. आयर्न लेडी म्हणून ओळखली जाणारी भारतीय महिला इरॉम शर्मिला हिने तब्बल 16 वर्षांच्या उपोषणानंतर 9 ऑगस्ट 2016 रोजी आपलं उपोषण संपवलं.
7 राज्यांना लागू असलेला सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा रद्द करण्यासाठी उपोषण करणारी इरॉम शर्मिला जगातील सर्वात जास्त काळ उपोषण करणारी महिला ठरली. 18 सप्टेंबर 2016ला पाकिस्तानमधील जैश ए मोहम्मदच्या 4 दहशतवाद्यांनी जम्मू आणि काश्मीरच्या केंद्रशासित प्रदेशातील उरी या शहराजवळील भारतीय लष्कराच्या ब्रिगेड मुख्यालयावर हल्ला केला. या हल्ल्यात 19 भारतीय जवान शहीद झाले तर 30 जवान जखमी झाले. तामिळनाडूच्या मुख्यमंत्री आणि भारताच्या राजकारणात स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणाऱ्या जयललिता यांचं 5 डिसेंबर 2016ला निधन झालं. 1982 मध्ये AIADMK पक्षाच्या माध्यमातून राजकारणात आलेल्या अभिनेत्री जयललिता संपूर्ण तामिळनाडूत अम्मा या नावाने प्रसिद्ध होत्या. 13 जुलै 2016ला अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डी या खेड्यातील एका अल्पवयीन मराठा समाजाच्या मुलीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला आणि त्यानंतर मराठा लोकांनी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात मराठा क्रांती मोर्चे आयोजित केले. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना मृत्यूदंड द्या, ॲट्रॉसिटी कायदा रद्द करा अथवा तो शिथिल करा आणि मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीत आरक्षण द्या अशा प्रमुख मागण्या घेऊन मराठा क्रांती मोर्चाने महाराष्ट्र व्यापून टाकला. आमची ही मालिका तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, गोवा आणि आसपासच्या ताज्या बातम्यांसाठी आमच्या गोमंतक TV या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा गोमंतक TV.